The next problem will be stomatitis, ज्याला आपण मुखपाक असं म्हणतो, तोंड येणं ही तक्रार आहे. त्याच्यामध्ये चिकित्सा करत असताना मला असं वाटतं की या मध्ये सद्य व्रणहर चिकित्सा द्यायला पाहिजे. रोपण, मलानुरोमन, पित्तघ्न अशा प्रकारच्या गोष्टी सुद्धा त्या ठिकाणी द्यायला पाहिजेत. माझ्या कल्पनेप्रमाणे याच्याबद्दलचं चर्चा ही आपल्या गेल्या ऑडिओ सेशनमध्ये झाली होती, पण स्टील इट विल बी अ रिपिटेशन. सो प्रवाळ कामदुहा प्रत्येकी 3 गोळ्या सकाळ संध्याकाळ. इरिमेदादी तेल हे त्या तोंड आलेल्या ठिकाणी वारंवार लावणं. रात्री झोपताना त्रिफळा टॅब्लेट्स किंवा त्रिफळा चूर्ण 2 चमचे घेणं. व्याधी जर गंभीर असेल तर मौक्तिक भस्म हे सकाळ संध्याकाळ अर्धा चमचा घ्यायला हरकत नाही. शरीर जर खूप कृश असेल, ज्या व्यक्तीचं तोंड येतंय वारंवार, अशा व्यक्तींना वेट लॉस असेल किंवा वेट कमी असेल तर शतावरी घृत सकाळ संध्याकाळ तुम्हाला 50 ml देता येईल. मधुमेह जर असेल आणि तोंड येण्याची तक्रार असेल तर मधुमेहवटी, आरोग्यवर्धिनी आणि चंद्रप्रभा 3 गोळ्या 2 वेळेला रसायन चूर्णाबरोबर द्यायच्या. सोबत रसायन चूर्ण पण द्यायचं आणि मधुमेह काढा हा त्याचं अनुपान असलं पाहिजे. खूप बोलल्याने जर तोंड येत असेल तर मनुका चावून चघळून खायच्या आहेत. अंजीर आणि द्राक्ष ही सुद्धा त्या सीझनमध्ये खायची आहेत. गोड द्राक्ष, गाईचं दूध, चांगलं तूप या सगळ्या गोष्टी तोंड येत असेल तर उष्णता कमी करतात. मलावरोधाची तक्रार असेल तर गुलाबकळी, भावा मगज, बाळ हिरडा, ज्येष्ठ मध आणि मनुका यांचा काढा आणि निकाढा घ्यायचा आहे. मुखशुद्धीकरता तोंडामध्ये वेलची दाणे किंवा कार्डामॉम, वेलदोडेची दाणे घ्यायचे आहेत. स्वस्तिक दंतमंजनाने दात घासायचे जेव्हा तुमची दातांची तक्रार असेल तेव्हा. आणि हिरड्या मजबूत करण्याकरता शतावरी कल्प, शतावरी घृत, कुष्मांड पाक अशी बल्य रसायनं घ्यायची आहेत. मुखपाक मिश्रण हे सुद्धा अवेलेबल असतं. ते पोटामध्ये अभ्यंतरतः आणि बाहेर लावण्यासाठी सुद्धा आपल्याला वापरता येतं. ग्रंथांमध्ये तोंड येण्यासाठी इरिमेदादी तेल, प्रवाळ पिष्टीवटी, कामदुधा, त्रिफळा चूर्ण इत्यादी गोष्टी सांगितल्या आहेत. या तोंड येणाऱ्या माणसांनी मलावरोध होणार नाही याची काळजी घ्यायची. मधुमेह कंट्रोलमध्ये ठेवायचा. क्षय, टीबी सारखा आजार, व्यसन, झोप या सगळ्याच्या बाबतीमध्ये खूप तारतम्याने आणि काळजीपूर्वक विचार करावा लागतो. पथ्यामध्ये उकडलेलं अन्न, सपक असं बिन तिखट मिठाचं अळणी जेवण जेवायला पाहिजे. दूध पोळी, दूध भात, दूध पोळी, पोळीच्या जोडीला मुगाचं वरण, नारळाचं पाणी, कोथिंबीर अशाही गोष्टी खाता येतात. पण कुपथ्यामध्ये फार तिखट, खारट, आंबट पदार्थ, चहा, कॉफी, दही, फरसाण, श्रीखंड, जिलेबी, लोणचं, पापड, इडली, डोसे, पाव, बेकरी पदार्थ, विड्याचं पान, तंबाखू, चुना या सर्व वर्ज्य करायला पाहिजेत. रसायन चिकित्सा म्हणून प्रवाळ आणि मौक्तिक भस्माचा वापर केला पाहिजे. व्यायामाचा अतिरेक होता कामा नये हे पहिली गोष्ट, कारण वेट लॉस होतो. रुग्णालयीन उपचारांच्या मध्ये तुपाच्या आणि इरिमेद तेलाच्या गुळण्या म्हणजे कवल गंडूश करता येईल. सौम्य विरेचन आणि करंज तेलाचा मात्रा बस्तीही उपयोगी पडेल. निसर्गोपचारामध्ये सेरूचे किंवा संजिऱ्याचे तुकडे तोंडात ठेवून चघळता येतील. साधं जेवण जेवायचं आणि द्राक्ष आणि अंजिराचा वापर करायचा. अपुनर्भव चिकित्सा म्हणून प्रवाळ कामदुधा, त्रिफळा चूर्ण हे आणि जेवणामध्ये दूध तुपाचा वापर. एकंदरीतच लक्षात ठेवावं की अतिश्रम, अनियमित राहणी, जागरण, दुपारची झोप, विविध व्यसनं, खराब पाणी या गोष्टी टाळल्या पाहिजेत. आणि मिताहार, सायंकाळी लवकर जेवायचं, लवकर झोपे, लवकर उठे, तया धन आरोग्य संपत्ती लाभे असं या तोंड येणाऱ्या माणसांनी हे बोधवचन लक्षात ठेवलं पाहिजे. याच्यानंतरचा पुढचा जो आजार आहे तो म्हणजे यकृत आणि प्लीहाशोथ, ज्याला आपण हिपॅटोमेगॅली आणि स्प्लेनोमेगॅली असे शब्द वापरतो. याच्याशी संबंधित व्याधी कुठल्या आहेत तर कामला, उदर, कृमी, मलावरोध, पांडू, थॅलेसेमिया किंवा अप्लास्टिक ॲनिमिया वगैरे. याच्यामध्ये चिकित्सा करताना शोथहर, अग्निवर्धक, रेचन, भेदन, दीपन, पाचन, अनुलोमन, स्त्रंसन आणि शोधन चिकित्सा द्यायची आहे. यकृताला सूज असेल आणि कावीळ, उदर, मंद भूक या तक्रारींकरता आरोग्यवर्धिनी त्रिफळा गुळ 3 गोळ्या 2 वेळेला, कुमारी असो किंवा फलत्रिकादी काढ्याच्या बरोबर द्यायच्या आहेत. झोपताना गंधर्वरितकी, कपिलादी वटी, त्रिफळा चूर्ण याचा वापर करायचा आहे. तीव्र मलावरोध आणि उदरवात असेल तर जेवणानंतर अभयारिष्ट देत चला. पोट फुगणं आणि अम्लपित्त तक्रार असेल किंवा खाज येत असेल तर जेवणानंतर प्रवाळ पंचामृत द्या. स्प्लिनला जर सूज असेल, प्लीहेला, जंताची शंका असेल तर आरोग्यवर्धिनी आणि कृमीनाशक गोळ्या द्या. जेवणाच्या अगोदर आणि नंतर सतापा काढा 4 चमचे द्या. रात्री कपिलादी वटी, गंधर्वरितकी, त्रिफळा चूर्ण द्या. प्लीहाशोथामध्ये अन्य लक्षणं असल्यास प्रवाळ पंचामृत 6 गोळ्या आणि रोहितकारिष्ट हे अतिशय प्रमुख औषध आहे.
यकृत क्रियाशोध आणि रक्ताचा कर्करोग अशा तक्रारींच्या मध्ये सकाळ संध्याकाळ लाक्षाचूर्ण अर्धा चमचा, प्रवाळ कांडी भस्म 500 मिलीग्रॅम, मौक्तिक भस्म 50 मिलीग्रॅम आणि उपळसरीचं चूर्ण अर्धा चमचा असं मिश्रण दोनदा द्यायला पाहिजे. कर्करोगामध्ये कृमी, मलावरोध किंवा कावीळ असा इतिहास असल्यास शिलाजीत, बिब्याचं तेल, लाक्षाचूर्ण, लसूणाच्या पाकळ्या द्यावा. वंगभस्म, सुवर्णमाक्षिक भस्म याच्यानी तयार केलेली लाक्षावटी या सुद्धा 3 ते 6 गोळ्या 2 वेळा आपण देऊ शकतो. यकृत क्रियेची सूज अजिबात कमी जर होत नसेल तर अशा वेळेला जयपाळाचे जे कल्प आहेत, इच्छाभेदी नाराचे रस याचाही वापर आपल्याला करावा लागतो. उदराप्रमाणे चिकित्सा द्यावी लागते. ग्रंथोक्त उपचारांच्या मध्ये यकृत क्रिया शोधासाठी आरोग्यवर्धिनी, प्रवाळ पंचामृत, कुमारी आसव आणि रोहितकारिष्ट याचा आवर्जून उल्लेख केलेला आहे. अशा माणसांनी उकडलेलं आणि बिन तेलाचं अन्न खावं, फॅटी सबस्टन्सेस अजिबात नको. शक्यतो गाईचं दूध वापरावं, दुग्धाहारावरती द्यावं, उकळून गार केलेलं गरम गरमच पाणी प्यावं, पूर्ण विश्रांती घ्यावी आणि तारतम्याने गोमूत्राचंही सेवन करावं. पथ्यांमध्ये भाताच्या किंवा राजगिऱ्याच्या लाह्या, तांदूळ भाजून भात, काळ्या मनुका, गोड द्राक्ष, घरी तोडलेले उसाचे तुकडे, अंजीर, दुधी भोपळा, पडवळ, कारलं, घोसाळं, एरंड तेलाची चपाती हे चांगलं आहे. कुपथ्यामध्ये तेलकट तुपकट पदार्थ, पाणी, हॉटेल किंवा बेकरीचे पदार्थ, दूध, इनऑर्गॅनिक, फरसाण, आईस्क्रीम, कोल्ड्रिंक, धूम्रपान, मद्यपान या गोष्टी कुपथ्यामध्ये येतात. रसायन चिकित्सा म्हणून यकृत क्रियाशोधामध्ये प्रवाळ पंचामृत, आरोग्यवर्धिनी, कोरफडीचा गर, कुमारी आसव आणि रक्तरोढा अशा वनस्पतींचा फायदा होतो. याच्यामध्ये पूर्णतः विश्रांती ही आवश्यक असते. 2-2, 3-3 महिने जर गरज पडली तर रक्तक्षय होऊ नये म्हणून हॉस्पिटलमध्ये प्रवेशित करायचं आणि त्याच्यामध्ये कोरफडीचा गर, गोमूत्र, गाईचे दूध अशा गोष्टी देऊ शकतो आपण. आणि विरेचनासाठी बाळ हिरडा, कुटकी, बहावा, ज्येष्ठमध, कोरफडीचा गर, किंचित सोनामुखी, गुलाबकळी यांचा काढा देता येतो. निसर्गोपचारांच्या मध्ये एरंडा तेलाची चपाती, मनुका, द्राक्ष, उसाचे करवी, कोरफडीचा गर, भाताच्या लाया, उकडलेल्या भाज्या आणि तेलतूप वर्ज्य. अपुनर्भव चिकित्सेचा जर विचार केला यकृत क्रियाशोधामध्ये तर आरोग्यवर्धिनी, कुमारी आसव, प्रवाळ पंचामृत, त्रिफळा चूर्ण, कृमीनाशक वटी, सतापा काढा आणि कपिलादी वटी अशा यांचा वापर आपल्याला करता येतो. थोडक्यात काय की जर कडक पथ्य पाळली आणि जर आपण व्यवस्थित उपचार करून घेतले तर या आजारांमध्ये सुद्धा आपण विजय मिळवू शकतो आणि आपलं जे काही क्रिटिकल प्रोग्नोसिस असतं किंवा डिफिकल्ट प्रोग्नोसिस असतं, साध्यासाध्यत्व ते आपण असाध्यचा आपण टर्म हा याप्यकडे नेऊ. म्हणजे पित्ताश्मरी. आता वस्तुतः तुम्हाला माहिती आहे गॉल ब्लॅडर स्टोन्स, तर हे लिव्हर हा अवयव जो आहे तो अन्न व स्वतःच्या बाहेर जरी असला तरी त्याचा अन्न पचनाशी अतिशय जवळचा संबंध आहे. म्हणून पित्ताश्मरी हा व्याधीही GI ट्रॅक्टमध्येच आपण विचार करतो आहोत. त्याच्या संदर्भात काय आजार लक्षात घ्यायचे तर तीव्र पोटदुखी, अम्लपित्त आणि उलट्या यांचा विचार या संदर्भात करावा लागतो. चिकित्सा पित्ताश्मरीची करताना अम्लपित्तनाशक, वातानुलोमन, सौम्य विरेचक आणि अग्निवर्धक अशी चिकित्सा करावी लागते. आरोग्यवर्धिनी, लघुसुच्छेकर 3-3 गोळ्या 2 वेळेला, दोन्ही जेवणानंतर प्रवाळ पंचामृत 3-3 गोळ्या आणि अम्लपित्तवटी, झोपताना त्रिफळा चूर्ण किंवा त्रिफळा वटी. या विकारात जर पांडुता आली असेल तर सकाळ संध्याकाळ गोरख चिंचावलेह द्यायला पाहिजे. आणि पोटदुखीसाठी शक्यतोवर पेन किलर्स फारशी घेऊ नाही. जर शरीर वृक्ष झालं असेल या अशा गोळ्या जास्त खाऊन तर शतावरी कल्प किंवा शतावरी घृत किंवा महातिक्तक घृत हेही आपल्याला रुग्णाला देता येतं. थकवा जर फार जाणवत असेल तर मौक्तिक भस्म, प्रवाळ आणि कामदुहा ही सुद्धा औषधं त्याच्या जोडीला वापरायला पाहिजेत. ग्रंथांच्या पित्ताश्मरीच्या उपचारांबाबत लघुसूतशेखर, आरोग्यवर्धिनी, प्रवाळ आणि कामदुहा याचा विचार करावा लागतो. शक्यतो अन्नपचन चांगलं झालं पाहिजे, पोटात वायू साठला नाही पाहिजे यासाठी किमान व्यायाम करावा. कटाक्षाने दिवसातून 2-3 वेळा थोडं थोडं खावं. पथ्यांमध्ये दूध, तूप, गोडताक, दुधी भोपळा, पडवळ, कारलं, कोथिंबीर, कोहळा, अंजीर, द्राक्ष, मनुका, मुगाचं वरण, ज्वारीची भाकरी आणि सुकी चपाती खाऊ शकतो. परंतु काय टाळायचे आपल्याला तर तीक्ष्ण, उष्ण, मसालेदार, आंबट, खारट, तिखट पदार्थ, फरसाण, मिठाई, बेकरीतील पदार्थ, चहा, तंबाखू, दारू, पानपराग, आंबवलेले पदार्थ, दही, लोणचे आणि पापड हे टाळलं पाहिजे. रसायन चिकित्सेमध्ये पित्ताश्मरीच्या मौक्तिक भस्म, गाईचं दूध, प्रवाळयुक्त गुलकंद आणि कुष्मांडपाक हे चांगलं आहे. योगाच्यामध्ये किमान 6 सूर्यनमस्कार दररोज घातले पाहिजेत. सकाळ संध्याकाळ झोपण्याच्या पूर्वी अवश्य शतपावली किंवा फिरण्याचा व्यायाम केला पाहिजे. हॉस्पिटलमध्ये सुद्धा विरेचनाकरता आपण त्याला प्रवेशित करू शकतो आणि सौम्य विरेचन काढ्याकरता ज्येष्ठ मध, बाहवा, गुलाबकळी,
आणि बाळहिरडा यांचा काढा आपण देऊ शकतो. त्याच्याच जोडीला अपुनर्भव चिकित्सा म्हणून किमान 100 मनुका या 25-25 मनुका सकाळ संध्याकाळ खाल्ल्या पाहिजेत. रात्री 1 चमचा त्रिफळा चूर्ण हे घेतलं पाहिजे आणि फॅटी सबस्टन्सेस हे टाळले पाहिजेत. थोडक्यात जेवणाच्या नियमित वेळा, नियमित झोप, अधूनमधून सौम्य विरेचन असं जर आपण चालू ठेवलं तर एखाद्या वेळेला ह्या गॉल ब्लॅडरच्या संदर्भातलं जे शस्त्रकर्म आहे ते सुद्धा आपण टाळू शकू असं म्हणायला हरकत नाही. याच्या जोडीला काही वेळेला त्रिफळा गुग्गुळ किंवा कांचनार गुग्गुळ याचाही वापर करता येतो. म्हणजे आरोग्यवर्धिनी कांचनार गुग्गुळ, त्रिफळा गुग्गुळ या गोळ्यांच्यामुळे ते खडे एखाद्यास फुटतात किंवा कमी होतात असा सुद्धा आपला प्रॅक्टिसमधला अनुभव तुम्ही सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे. रक्तातिसार ज्याला आपण डायरिया असं म्हणतो पण त्याच्यामध्ये ब्लिडिंग पण चालू आहे, तर अशा वेळेला व्याधींचे कुठले कुठले विचार घेता येतील तर विसूचिका आहे, अग्निमांद्य आहे, ग्रहणी आहे आणि पांडुता याचा विचार करता येईल. चिकित्सा देत असताना सद्य लक्षणहर म्हणजे ताबडतोब सिम्प्टोमॅटिक ट्रीटमेंट द्या, नंतर दीपनपाचन करा, स्तंभन करा आणि निदान परिवर्जन करा. रक्तातिसारामध्ये कामदुधा 6 गोळ्या 2 वेळा द्यायच्या आहेत. ताकामध्ये कुडा उगाळून घ्यायचा आहे. अस्सल नागकेशर, कुटजादी काढा, कुटजावलेह, लघुमालिनी वसंत, शुद्ध गैरिक चूर्ण आणि अत्यावश्यक असल्यास मौक्तिक भस्म सुद्धा द्यायचा आहे. बालकांच्यासाठी, लहान मुलांसाठी कमळ, अस्सल नागकेशर, कुडा, कोवळ्या बेलफळाचा मगज यांचा काढा द्यायचा आहे किंवा चूर्ण द्यायचं आहे. शतावरी मुळ्याचा कल्प किंवा रस द्यायचा आहे. आणि वड, उंबर, पिंपळ, अशोक, खैर, आंबा, जांभूळ यापैकी ज्या ताज्या साली मिळतील त्यांच्या अंतरसालीचं चूर्ण किंवा काढा घेतला तर रक्तातिसाराचं मूळ कारण दूर होण्याला मदत होते. ती झाडं परत वाचतोय. वड, उंबर, पिंपळ, अशोक, खैर, आंबा, जांभूळ याच्यापैकी ज्या ताज्या मिळतील त्या झाडाच्या अंतरसालीचं चूर्ण घ्यायचं आहे. ग्रंथांमध्ये रक्तातिसाराकरता अस्सल नागकेशर, कामदुधा, प्रवाळ, मौक्तिक भस्म, कुटजारिष्ट, कुडासाल चूर्ण, बेलपाक, बाल बिल्व चूर्ण किंवा बिल्वावलेह हा अतिउत्तम आहे. तसंच मोचरसाचा पिच्छाबस्ती हाही रक्तातिसारामध्ये अतिउत्तमच समजायला पाहिजे. विशेषतः उष्णतेचे आणि वातुळ पदार्थ टाळायचे. तंबाखू, धूम्रपान, दारू, चहा पूर्ण वर्ज्य करायचा. जेवणापूर्वी मध, खडीसाखर घालून लोणीत चाटायचं. गोड ताक प्यायचं आणि तांदूळ भाजून पातळ पेज करून घ्यायची आहे. कुपथ्यामध्ये रक्तातिसार असेल तर आंबट, तिखट, खारट पदार्थ, फरसाण, मांसाहार, चहा, मिरची, लोणचे, पापड, बेकरीचे पदार्थ, दही, श्रीखंड आणि जिलबी या वर्ज्य करायचे आहेत. रक्तातिसाराची रसायन चिकित्सा म्हणताना मौक्तिक भस्म, कामदुधा आणि कुडाचूर्ण हे लक्षात ठेवायचं. जास्तीत जास्त विश्रांती घ्यायची शवासनामध्ये. रुग्णालयांमध्ये पिच्छाबस्ती, मात्राबस्ती, शमनबस्ती आपल्याला देता येऊ शकेल. निसर्गोपचारामध्ये मध आणि खडीसाखर घालून लोणी चाटायचं आहे आणि 1 दिवस हे फक्त ताकावरती राहण्याचा प्रयत्न करायचा. अपुनर्भव म्हणून कुड्याचं पान ताकात उगाळून घेणे किंवा अस्सल नागकेशर चूर्ण लोण्याबरोबर घेणं याचा फायदा होऊ शकतो. ताक आणि तांदूळाची भाकरी हाच प्रमुख आहार आणि स्वच्छ पाणी असं जर ठेवलं तर रक्तातिसार काबूमध्ये यायला कोणतीही अडचण येण्याचं काही कारण नाही.